रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। मराठा समाजाला कुणबीतून आरक्षण मिळायलाच हवं अशी भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी मांडली आहे। त्यांच्या भूमिकेला सावंतवाडी तालुक्यातील माडखोल येथील मराठा समाजानं पाठिंबा दर्शवलाय, तसेच नेते मंडळींनाही इशारा दिलाय। पाहुयात काय म्हणतायत माडखोलातील मराठा समाज बांधव। एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे। नमस्कार, माडखोल गावातील आम्ही मराठा आरक्षण मिळावे यासाठी एकत्र जमलेलो आहोत। मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी अनेक वर्ष वेगवेगळ्या माध्यमातून लढा चालू आहे आणि सद्यस्थितीमध्ये जरांगे पाटील यांच्या माध्यमातून फार मोठं आंदोलन महाराष्ट्र राज्यामध्ये चालू करण्यात आलेलं आहे। त्यांनी आता 24 तारखेपर्यंतची मुदत महाराष्ट्र सरकारला दिलेली आहे। महाराष्ट्र सरकारने 24 तारखेपर्यंत आरक्षण न दिल्यास पुन्हा एकदा ते आमरण उपोषण करणार आहेत आणि त्यांना लागूनच आम्ही सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं या ठिकाणी करायचा निर्धार केलेला आहे। मूलतः मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, कारण मराठा समाज जरी काही ठराविक लोक श्रीमंत किंवा सुशिक्षित दिसत असले तरी बरेच लोक जे आहेत ते या ठिकाणी एकदम गरिबीचं हालाकीचं जीवन जगत आहेत। तर ह्या लोकांना आरक्षण मिळवून देणं ही सरकारची जबाबदारी आहे आणि मराठ्यांना आरक्षण मिळवण्यासाठी जरांगे पाटलांनी जो प्रस्ताव ठेवलेला आहे कुणबी मराठा जातीचा, तो सगळ्यात चांगला आहे। ओबीसी जो प्रवर्ग आहे त्यामध्ये कुणबी ह्या जातीला मान्यता आहे आणि आमच्याकडचे बहुसंख्य जे लोक आहेत ते कुणबी या जातीमध्ये मोडतात। कालच जरांगे पाटलांनी बोलताना आपल्या कुणबी ह्याचा विस्तार केलेला आहे, तो असा की आम्ही आमच्या गावामध्ये कुणगे करतो। कुणगे म्हणजे शेतीचा तुकडा आणि हे कुणगे करणारे जे लोक आहेत ते म्हणजे कुणबी। तर ह्या कुणबी लोकांचे दाखले या ठिकाणी शोधले तर आपल्या दप्तरामध्ये, शासकीय दप्तरामध्ये सहजरीतीने आपल्याला उपलब्ध होऊ शकतात आणि हे आरक्षण मिळालेलंच आहे। ते अगोदर 2004 मध्ये घातलेलंच आहे, तर आरक्षण आपल्याला लगेच मिळू शकतं आणि ह्या पद्धतीनेच आपल्याला लवकरात लवकर आरक्षण मिळू शकतं। पण काही लोक आहेत, काही राजकीय मंडळी आहेत, तर हे आरक्षण मिळता कामा नये मराठ्यांना ह्यासाठी प्रयत्न करताना दिसतात, तर ह्या मराठ्यामध्ये फूट पडताना दिसतात। तर ह्या लोकांचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत आणि कुणबी ह्या मराठा ह्या जातीप्रमाणे आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे। आम्हाला कुठल्याही प्रकारचं जर शैक्षणिक आणि आर्थिक आरक्षण जर मिळालं तरच या ठिकाणी मराठ्यांचा पुढे विकास होऊ शकतो, नाहीतर बरेच जे आमचे तरुण मंडळी आहेत ते आज बेकार आहेत। तर ह्या लोकांसाठी आपल्याला हा लढा द्यायचा आहे। जय हिंद, जय महाराष्ट्र। पाटलांना आमचा पूर्णतः पाठिंबा आहे। एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा। मराठ्यांना हे आरक्षण मिळायलाच हवं, कारण कोकणातले मराठी आणि कोकणातल्या नेत्यांनी हे विसरता कामा नये की कोकणातल्या मराठ्यांच्या मुलांना, मराठ्यांच्या वडिलांना विश्वास घेतल्याशिवाय ह्याच्या पुढे कोकणातल्या नेते मंडळींनी आम्ही फक्त आणि फक्त मराठा म्हणून आम्ही स्वीकारू, आम्ही कुणबी स्वीकारणार नाही, हे फक्त वैयक्तिक आपल्या स्वार्थासाठी आपण बोलू नये। हे फक्त सर्व पूर्ण कोकणातल्या मराठ्यांना, मराठ्यांच्या मुलांना, मराठ्यांच्या आई वडिलांना आणि पूर्ण सर्वे करून जर मराठे कुणबी नको म्हणत असतील तर असे उद्गार पुन्हा काढावेत, अन्यथा असे उद्गार पुन्हा काढू नये
जशी विदर्भात जशा आतापर्यंत मनोज जरांगे सभा झाल्या त्याच्यापेक्षा डबलीने आपल्या कोकणामध्ये याच्यापुढे सभा होतील हे याच्या माध्यमातून आपल्याला आम्ही सांगतोय. पण ह्याच्यापुढे नेत्यांनी आमच्या मराठ्यांच्या मागे तरी राहावं, नाहीतर काही बोलू तरी नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.